नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये स्वागत. आणि अंडा खीमा मसाला मोस्ट वॉन्टेड रेसिपी मलाही आवडते बनवायला. काही रेसिपीज अशा असतात की त्या सोप्या असतात आणि आपण जरी म्हणजे मी अंड कधी कधी खातो, पहिले पूर्वी खायचो अंड, आता तेवढं अंड मला आवडत नाही, नॉनव्हेज तर खातच नाही. तर खीमा मसाला, खीमा पाव, त्याच्यानंतर भुर्जी पाव, हे जे प्रकार आहेत ना, हे कॉम्बो फूड असतं आणि खूप स्वस्तामध्ये मस्त होतं. म्हणजे आमच्या विद्यार्थी दशेमध्ये आम्ही जेव्हा हॉस्टेलमध्ये राहायचो तर त्यावेळी हे सगळे प्रकार चालायचे. त्याच्यामुळे मला याच्याबद्दल विशेष प्रेम आहे. अंडा खीमा मसाला. तेल साधारण 4 अंडी घेतली, एक 4 चमचे तेल आपण घातलं. जिरं, लसूण, लसूण छान परतून घ्यायचा आणि नंतर यामध्ये आपण घालू कांदा, बारीक चिरलेला कांदा. अंडी किसून घेऊ आणि ही जाड किसणीवरच किसून घ्यायची आपल्याला. बारीक चिरलेला टोमॅटो, थोडं पाणी, तिखट, हळद, धने पावडर, जिरे पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा. याला छान परतून घ्यायचं आणि नंतर थोडंसं पाणी घालून आपण ह्याला एकत्र करून घेऊ. आधी परतून घेऊ. थोडं पाणी, थोडी कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, आणि हे छान परतून झाल्यावर आपलं किसलेलं अंड, कोथिंबीर. आता यावेळी आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल परत. सगळ्यात शेवटी मी आलं घालतोय. बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, धने पावडर, कोथिंबीर. अंडा खीमा मसाला बनवाल ना, अंडा खीमा मसाला बनवा, पनीर खीमा मसाला बनवा अशा पद्धतीने, किंवा मटण आवडत असेल तर अशा पद्धतीने मटण खीमा मसाला बनवा, पण बनवा. आणि पाहत राहा सगळी चॅनल्स यूट्यूबची, काहीही सोडू नका. सगळ्यांकडे काही ना काही छान छान असतं, बघत राहा. नमस्कार. हा आहे खासियत बाजार. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.